नमस्कार, आपण पाहत आहात शौर्य मराठी। राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांना मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे। पुण्यातील भोसरी येथील कथित भूखंड घोटाळ्या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने पुढील सुनावणी 19 एप्रिलपर्यंत स्थगित केली आहे। भोसरी येथील भूखंड गैरव्यवहार प्रकरणात माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली। पुढील सुनावणी 19 एप्रिलपर्यंत स्थगित करण्यात आल्याने हा मंदाताई खडसे यांना मोठा दिलासा मिळाल्याचे मानले जात आहे।